ताज्या बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवडाव कोंडोशी गावच्या शिवारात टस्करचा धुमाकूळ, ऊस फणस पिकांचे केले नुकसान. भुदरगड तालुक्याच्या शिवडाव अंतुर्ली कोंडोशी परिसराच्या संलग्न जंगलात टस्कर हत्तीने फिरस्तीच्या माध्यमातून वास्तव्य केलं आहे. कोंडोशी व शिवडाव येथील शेतकऱ्यांच्या ऊस पिकांचे नुकसान करून दिवसा हा टस्कर हत्ती शेताशेजारच्या जंगलात निघून जात आहे. वन विभागाने कडगाव वनक्षेत्रपाल बी एस पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांची नुकसान भरपाई व हत्तीचे संरक्षण अशी दुहेरी यंत्रणा उभी केली आहे. या परिसरातील गावोगावी गस्त घालण्याचे काम वन विभागाने सुरू ठेवले आहे. रात्री कोणीही शेतात मुक्कामाला न जाण्याच्या सूचना वन विभागाने केल्या आहेत. केवळ फणस खाण्यासाठीच या हत्तीने या परिसरात मुक्काम वाढवला आहे. पिकलेले फणस खाण्यात हा हत्ती गुंतला आहे. दिवसाला 10 ते 12 फणस हा हत्ती फस्त करत असल्याचे वनक्षेत्रपाल बी एस पाटील यांनी सांगितले. या हत्तीस या परिसरातल्या पश्चिम घाटमात्याच्या जंगलाचा परिपूर्ण अभ्यास असल्याचे वनरक्षक बी एस पाटील यांनी या प्रसंगी माहिती देताना सांगितले. परवा या टस्कर हत्तीने कोंडोशीच्या लघु पाटबंधारे तलावात मनसोक्त पोहून पुढे या परिसरातील ऊस पिकांचे नुकसान केले. तर काल रात्री शिवडाव येथील कांबळे यांच्या शेतातील ऊस पिकांचे नुकसान केले. हा हत्ती कोंडोशी ते अंतुर्ली शिवडाव या विपुल व समृद्ध जंगल परिसरात व शेजारच्या शेतात शिवारात ऊस फणस आदी पिकांचा फडशा पाडवायास सुरू केल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. आणखी 8-1 दिवस तरी हा हत्ती फणस संपेपर्यंत हा परिसर सोडणार नसल्याचे वनक्षेत्रपालांनी सांगितले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल शिवाजी इंदुलकर, कासम जमादार, एक वनरक्षक, वनमजूर प्रकाश तेजम, सुरेश हाडकर यांची टीम दिवसरात्र या हत्तीच्या मागावर आहेत. महानकारी न्यूज साठी गारगोटीहून अजित यादव.